ह्यो जे बाग आहे ना आता म्हणजे फेल झालेलं बाग आहे आमच्या हिशोबाने. बरं, म्हणजे आम्ही काय केलं, उन्हाळ्यात पाणी दिलं होतं. उन्हाळ्यात पाणी दिल्यामुळं काय 800 झाडं आहे, एकरी उत्पन्न 2-2.5 लाख व्हायला पाहिजे होतं समजा. पण हे फक्त 75,000 झाला. आणि नंतर डबल फ्लॅश आला, पुन्हा 75,000 झाला. म्हणजे फेल झालेला बाग 1.5 लाखात झाला समजा. किती झाडे आता, किती एकर आहे? 800, 1.5 एकर. 1.5 एकर क्षेत्र. किती वर्ष झाड असेल हे? याला म्हणजे 4th वर्ष लागलंय. 4th वर्ष. सरस्वती वनच आहे. सरस्वती वन आहे का? हे आपले गजर साहेब कुठे तुमचं? सरस्वती वन आहे. नाही नाही, 7-7 शेवंती होत आपले वन मधलं. सरस्वती मध्ये किती प्रकार आले? 2 सरस्वती वन आणि शेवन. जो पाहिला का आपण तो, तो शेवन आहे. आणि पानात फरक, एक पानात फरक आणि फळामध्ये म्हणजे एकदम पिवळसर आहे आणि मोठ डोळे खूप मोठे आहे. डोळा मोठा आहे, डोळा मोठा आणि फळ पिवळसर दिसतो. एकदम पिवळ आहे एकदम. हा, म्हणजे पिकल्यानंतर? पिकल्यानंतर. म्हणजे एक एक डोळा आपण आणि वाहतूक वगैरे चांगली? वाहतूक चांगली. किती दिवस तरी अंदाजन? नाही, बाळानगर हे सारखं समजा. बर, बाळानगर हे सारखं, फक्त फळ मोठ आहे आणि पिवळ कलर पिवळा याचा समजा. आणि सरस्वती 7 ना? ते सरस्वती ते टिकत जरा चांगलं, ते टिकत चांगलं. हे टिकायला म्हणजे बाळानगर हे सेम समजा. बर बर, आंतरपीक आता याच्यामध्ये साग किती बाय किती वर आहे सीताफळ? म्हणजे सीताफळ 7x7 म्हणजे 7x10. 10x7? हा, 10x7. बर, सागत असं झालं म्हणजे दुजे मधात पण एक झाड टाकलं. बर बर बर, म्हणजे आता काहीच असर नाही. म्हणजे सीताफळ पानाचा फरक पडत नाही? पान लग ताबडतोब हे म्हणजे कागदावानी ताबडतोब हे होतं समजून. सावलीचा, कारण की आता उन्हाचं, हे उन्हाचं पीक आहे नाही कोणतं सीताफळ सर? हा सर, याचा फरक होईल पण नंतर जास्त. म्हणजे काय होतं, वर गेलेली सावली थोडी वर आहे आणि खाली पडणारी तिथे सावलीचा जो घेर आहे तो अल्प आहे. हा, पण प्रत्येक झाडाची सावली वर जरी असली तरी ह्या झाडाची सावली याच्यावर पडणारच ना, तरी एवढा याच्यावर परिणाम नाही करत. नाही करत, नाही करत एवढं. म्हणजे आंतरपीक करायला चालतंय समजा? बिलकुल चालतंय. आपण पान साळणार शेटिंग आहे. हे कधी होत आहे? पाणी पडतानाच्या काळामध्ये साधारणतः जूनचा आपला जो पाऊस पडतो ना, तेव्हा याची कळी सुरू होऊन जाते. आणि जेव्हा कळी पडते याला, तर ह्या झाडाला बाकी काही हेच राहत नाही ना, बाकी पान राहत नाही ना. बर बर, त्याच्यामुळे पडणारं जे सूर्यकिरण आहे ते थेट त्याला भेटतं त्या कळीला. बर, नाही याच्या आणि एक प्रकारे जर वातावरणाचं जर आपण बघितलं तर आता टेम्परेचरमध्ये जी वाढ झाली समजा 1-2 टक्का, तर त्याचाही परिणाम त्याला चांगला होईल असं वाटतं. उन्हाळ्यात फायदा होईल ना? उन्हाळ्यात आणि उंच असल्यामुळे काय होतं की पूर्ण सावली नाही पडत ना. म्हणजे इकडे जर गेला तर अशी सावली होईल, म्हणजे ते म्हणजे पानं राहणार वर, सावली अशी एकूण सुरू येणार. आता हे किती वर्षाचं बाग आहे पूर्ण चालू होऊन? कोणता हा बाग? वर्ष म्हणता ना? 4th वर्ष झाड लावून 4th आहे. मग समजा आता तरी दोन दुसरं आता पण काय अडचण नाही आली तुम्हाला? काहीच नाही, काहीच नाही. याच्या बदल्यात तुमची जी बाहेरची झाडं आहेत समजा, त्याच्या तर निश्चित उत्पन्नामध्ये काही वाटत नाही तुम्हाला? नाही नाही, काहीच नाही. म्हणजे आंतरपीक झाडाचा काही फरक पडला? आरामात होत आहे. आता साग लावलेला आहे, आता सागाऐवजी अजून कोणती कोणती झाडं लावतील समजा शेतकऱ्याला? तुमचं जाणारी कुठली घेतल्यात पण ह्या साग जो आहे ना हा जास्त वाकतो ना. ही जात जी आहे ही नवशक्ती शिवशक्तीची झाड आहे ना, हे जास्त वाकत त्याच्यामुळं याची जी आपण हे आता पटकन निघून जात होते मोडत नाही. बर, हाक झालाय फक्त, याला थोडं लवकर पाहिजे होतं. बर, पूर्ण वाकत असे पूर्ण. अरे वा, किती वर्षामध्ये कापणी येईल याची? आता किती वर्षामध्ये कापणी येईल याची? ही आता आपल्या साईज किती घ्यायची? 7 वर्षापासून 10 वर्षापर्यंत पण चालते ना. बर, कापलेला प्लॉट आहे का सीताफळामध्ये आधी याच्यामध्ये? नवीनच. बर बर सर, आता जे रेग्युलर अंतर असतं सीताफळाचं, बाकी ते प्लॉट काय अंतरावर लावलेलं आहे तिकडचं? कोणता? आता गोल्डन बघितला आपण, तो 15x7 आहे. बर, आणि हा कोणता? आपण उभा आहे, 10x7 आहे. बर, म्हणजे हे अंतर तुम्ही कमी केलं? कमी केलं आहे अंतर. तर ह्या अंतराचा फायदा वाटतो का तोटा वाटतो? म्हणजे उत्पन्न जास्त निघल पण याच्यात मेहनत जास्त आली. आपला आता आज काय साडूसाडी चालू आहे पैसा करता. जमीन तर आपण नवीन विकत घेऊ शकत नाही, मग हे अंतर योग्य आहे. मेहनत तर कर आपण उत्पादन क्षेत्र, उत्पादन जास्त घेण्यासाठी क्षेत्र जास्त लागणार, तिथं मेहनत बी तेवढी जास्त लागणार. हे कमी क्षेत्रात उत्पादन जास्त भेटणार. म्हणजे अंतर फळबागामध्ये कमी करण्यात तुम्ही एक प्रकारचे समाधानी आहे समजा? समाधानी आहे ना. पण आता हे दुसरंच वर्ष उत्पन्नाचं तुमचं 4th, हे समजा 8 वर्ष झाली
हेच मत राहील का? छाटणी कंटिन्यू म्हणजे आपलं उत्पन्न वाढवायचं नाही ना, याच्यामध्ये कसं आहे छाटणी पद्धती याच्यात, याच्यामध्ये सोपी पद्धत अशी आहे तुम्ही याच्याही पैसे दाद घेऊ शकता. आता हे समजा 6 फूट आहे ना, याला 5 वर आणा, तुम्ही याला 4 वर आणा, त्याला फक्त आपल्याला एक प्रयोग करावा लागणार आहे. याची छाटणी घेत असताना आता इकडे बघा, या सीझन मध्ये ज्या मालाच्या काड्या आहेत ना, हे मालाच्या काड्या आहेत, या ज्या काड्या आहेत, या मालाच्या काड्या आहेत, तर आपल्याला घेताना हा तर आपल्याला इथून ही छाटणी घ्यावं लागणार आहे, बरोबर आहे. पण आपल्याला जास्तीत जास्त जर झाडाची संख्या वाढ व्हायची तर याला आपल्याला एखाद्या सोटमुळासारखं वर नेणं आहे, लक्षात आलं का? तर हे हार्ड छाटण्या घेणं आहे आपल्याला याला असं, आणि ह्या झाडाचा आकार हे लहान करणं आहे. याचा फायदा असा होणार आहे की जे काही आता माल समजा आता खोडाला येईल तो माल एकदम पोसवलेला मिळेल, चांगली साईज, एकदम फळाची संख्या कमी मिळेल, पण साईज तुम्हाला इतकी जबरदस्त मिळेल की अशी बटबट करेल तुम्हाला ते असं धावते फळ. सीताफळामध्ये साईजलाच साईजच गणित आहे, नुसतं उत्पादन नुसतं वेट घेऊन फायदा नाही, बारीक बारीक 200 मायनस 250-400 असल तरच त्याला एका भावाचा खेळ. 1 किलोचे 3 फळ 100 रुपयाला जातात आणि 1 किलोतले 8 फळ हे 40 रुपयाला जातात. म्हणजे शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्या की आपण काय करतोय, नुसता इतका टन झाला तितका टन झाला, त्यापेक्षा आपल्याला त्यातून मिळालेला नफा पैशामध्ये रूपांतर कर. आज जे शेतकरी आपला भापट पसारा चालला की उत्पादन वाढवायचं, पण कोणत्या प्रकारचं उत्पादन की ज्याचा आपल्याला पैशाच्या स्वरूपात मोबदला भेटल. तसं मोरे सरांनी जे साहेबांनी सांगितलं की 100 रुपयात 3 फळं जाते आणि 8 फळाचे 40 रुपये जाते किलोला, वजन तेवढंच फळ ही 100 रुपयाला गेलेली शेतकरी आपल्याकडे एक फळ. आणि या वर्षी तर एवढा पैसा झाला सीताफळाचा की लोक अगदी म्हणजे एवढे समाधानी सीताफळावाले विचारू नका. आणि सीताफळातल्या पुढच्या ज्या म्हणजे पीक कोणतंच वाईट नाही शेतकऱ्याच्या दृष्टीनं, पण आज निसर्ग चक्र जे बदललेलं आहे त्या दृष्टीनं आज सीताफळ आपल्याला कमी खर्चिक आणि कमी पाण्यात येणारं पीक आहे, हे एक महत्वाची गोष्ट. पाणी किती म्हणजे 350 पाणी आहे आमची, तर समजा सीताफळ म्हणजे फेल झालेला बगीचा 1.5 लाखाचा येऊ फेल झालेला, फेल झालेला चांगला असता तर मग समजा 4 लोक तरी गेला असता. आणि आज तुमच्या परिसरात जे द्राक्ष आहे इतर पीक आहे त्या थोडीस आज खर्चाच्या निव्वळ नफ्याच्या स्वरूपात याला फक्त 6-7 हजार रुपये खर्च केला फेल झाला म्हणून सोडून द्यायला येऊ. म्हणजे तुम्ही खर्चाच्या जवळपास समजा 90 पट तुम्ही हे मिळवलं समजा उत्पादन खरं उत्पादन, आणि इतर क्षेत्रात जवळपास तुम्हाला 50% खर्च करावा लागतो कमीत कमी, म्हणजे 4 लाख उत्पादन घ्यायचं 2-3 लाख तरी खर्च करावा लागतो, तर 1-1.5 लाख राहते ते कुठ किती मोठी जोखीम आहे ना, गुंतवणूक एवढी मोठी कराची रिटर्नचा काही भरोसा नाही. म्हणजे आपण आता ह्या वर्षी द्यायला समजा 15 लाख 21 हजार द्याल तर हे बघितलं सोडून बरं येऊ नव्हतं त्याच्या म्हणजे फेल झाल्यामुळे येऊ नाही द्यायला. आता 15 लाख 21 हजार आपण द्यायला समजा पण त्याचा खर्च झाला पाहिला समजा तेवढा खर्च करायला दुसऱ्याचे 13 लागलं असतं, पण तेवढं उत्पन्न काढायला पुन्हा 4 लाख रुपये लागले असते अजून समजा, तर ते आपल्याला 1 रुपया नाही लागला त्याच्या, कारण ते व्यापाऱ्याला पण देऊनच टाकला बरोबर, म्हणजे त्याच्यात आपल्याला 1 रुपया म्हणजे खर्च नाही आला. आणि जे आळीचा भाऊ आता मागच्या वर्षी त्याच्या अगोदर जे मधल्या काळात की सीताफळ लावलं म्हणजे त्यात आळी पडते, सर यंदाचा अनुभव कसा राहिला? आता तुम्हाला आता असं झालं की तुमचा अनुभव तुम्हाला सांगतो मी, मी तुमचं युट्यूब पाहून सगळं फवारणी केली समजा. म्हणजे हा आपण काय म्हणायचो की कोणत्याच म्हणजे सीताफळावर फवारणी करायची गरज नाही, पण आज परिस्थिती बदललेली निसर्ग चक्र बदललेलं आहे, त्यामुळे फवारणी केल्यावर त्यात तुम्हाला यश आलंच ना 100% आलं 100%. शेतकरी बंधूंना हा महत्वाचा मुद्दा आहे की फवारणी केली तरी आळी पडते किंवा फवारणी नाही केली तरी आळी नाही पडत, हा कन्सेप्ट डोक्यातून काढून टाकायचो. आज ज्यावरी बाजार आळ्या पडू राहिल्या तर या पिकावर नगदी पीक आहे, फवारण्या करा त्याचा चांगला फवारणी केली. शेतात लागवडीच्या सागाच्या याच्यामधल्या तेलाचं पर्सेंटेज किंवा त्याची किपिंग क्वालिटी आणि जंगलातल्या सागाची किपिंग क्वालिटी वेगळी आहे. ज्यांनी लावलं त्यांना निगेटिव्ह करायचा विषय नाही आपला, नाही सर सत्यता पाहिजे ना, ते योग्य त्याच्या भावनेतून लावलं, हे फक्त आपला निसर्गाचा देखावा आहे फक्त. याच्यात एक झालं या झोपावून आम्ही 10 जण लावणार होतो होता का मोगणीचा पण विषय हाच आहे, मोगणीला सबसिडी नाही दिली, बांधावर शेतात वृक्ष लागवड करायला सबसिडी दिली आहे, मोगणी लावायला नाही दिली.
तुम्ही लिंपन लावले असते तर सबसिडी भेटलीच असती. याच्यामध्ये आता गव्हर्नमेंटचे उद्देश वेगवेगळे, लिया डुबिया लावायला सबसिडी दिली नाही दिली, झाड लावायला सबसिडी दिली. लिंबाचे झाड लावले असते तर कदाचित निंबोळ्यांचा ऍडिशनल पैसे भेटले असते. शंभर टक्के मिलिया डुबिया कधी वाढणार, कधी तुम त्याच्या हे होणार, म्हणजे आज मिलिया डुबिया जरी वाढणार झाड असलं तरी जास्त पावसाच्या प्रदेशातलं. मोहगणी हाच प्रकार आहे, हाच प्रकार आपल्याकडे महाबळेश्वर मध्ये वाढलते. आपल्याकडे त्याची गर्त होईल का? आता मला एका नर्सरीवाल्यानं सांगितलं होतं की तुम्ही लावा, तिसऱ्या वर्षी फुलं येतील, त्याचे बी आम्ही 500 रुपये किलो ना विकत घेऊ. अशा तऱ्हेनं गुणाकार करून जो आकडा सांगितला, केविके मध्ये एक झाड मी लावलेलं आहे, जे झाड काही लावले होते त्याच्यातले काही गेले मुरमात लावलं, त्याच्यामुळे एक झाड आहे 7-8 वर्षाचं, अजून फुल बघितलेलं नाही. सर मिली डुबिया लावणार मीच आहे ना, मीच आणलं नर्सरी वाला, मीच आणलं. आम्ही इंटरेस्ट, आमच्याच इंटरेस्टने आणलं की आपण लावून बघू. सर बघा मिली डुबिया बरं का, मिली डुबिया 20 वर्ष झाले अजूनही एकही झाड काटलेलं नाही, सागाच एकही प्लॉट अजून काटलेला नाही. तीच परिस्थिती आहे ना, की कसं आहे, 40 वर्षात काटला. आज जो फर्निचरचा वर्ग आहे, म्हणजे फर्निचर घेणारा जो वर्ग आहे खूप सामान्य वर्ग आहे. मार्केट म्हणजे डिमांड आहे का, तेच सांगतो ना, डिमांड केव्हा येईल, जेव्हा जेव्हा कसं आहे मार्केट कशावर चाललंय. मार्केट कोणावर चाललाय, सामान्य माणसावर चाललाय. जो अप्पर क्लास आहे त्याच्यावर मार्केट नाही चालू, जो सामान्य माणूस आहे मार्केट त्याच्यावर चालू आहे. तो फर्निचर साठी काय वापरतो, काय सागू वापरतो का, स्टील आहे, फायबर आहे, प्लायवूड आहे, आपण हे ऑप्शन आहे ना त्याच्या करता, आणि त्याच्यापेक्षा स्वस्त आहे. तो साग का घेईन, जो घेणार तो हे क्वालिटी घेणार नाही, हे पण आहे ना म्हणजे तिथं ही एक अडचण आहे. सर मला एक म्हणायचं आहे की आज नाही, यांचं आज 4 वर्षातले झाड आहे, पण भविष्यामध्ये याच्या पालाचा पड सावलीचा परिणाम, कारण की सीताफळ उष्ण भागातलं पीक, तर माझ्या मते याचा परिणाम झाडावर होईल. कारण की एका झाडाची सावली त्या झाडावर नाही पडायची, पण त्याच्यानंतर 20 फुटावरच्या झाडाची सावली त्या झाडावर पडणारच आहे ना. समजा परिणाम नक्की होईल, पण इतर झाडाच्या तुलनेत याचा परिणाम कमी होईल, कमी होईल, कारण याचा घेरच अत्यल्प आहे ना, याचं वर झुक फार कमी बनणार आहे, हे झाड आणखी 2 वर्षापर्यंत वाकणार आहे. सर दुसरी गोष्ट अजून एक, त्याच्यामध्ये कुठला महिना सांगता येणार नाही मला, पण आळीचा प्रॉब्लेम येतो, आणि त्याच्यामध्ये जाळीची आळी असते, आणि ती इतक्या खालीची लेंड्या टाकती की खालची जागा पूर्ण काळी होऊन जाते. त्या ज्या लेंड्या त्या पाल्यावर पडल्या, पाल्यावर पडल्यानंतर त्या पाल्याला धूळ जशी बसल्यावर अडचण येते पिकाला, तशी लहान लहान लेंड्या पडल्यानंतर साहजिकच अडचण येईलच असं मला वाटतं. हे पीक पण सीझनेबल आहे ना सर, सीताफळाचं पीक हे सीझनेबल आहे, याचा सीझनच साधारणतः सप्टेंबर पासून सुरू होऊन त्याची लेंडीची त्याची वेळ नाही आली पाहिजे. बरोबर बरोबर आहे, त्याच्यानंतर डिसेंबर नंतर तर याला पान दिसत नाही. आता काय झालं, ह्या 2 वेळेस पाऊस पडला म्हणून तुम्हाला पाणी दिसायला लागलेले, नाही तर आता नवीन माणूस जर कधी इथं आला असं ते म्हणा अरे काय वाढलं सगळं, काय माणूस जाणार नाही झाला, अशी परिस्थिती आहे. पा सीताफळ हे सगळं सहन करणार पीक आहे, एक पान नसतं राहिलं त्याला, एक पान जर का हा पाऊस पडला नसतं. सर चांगला बेरिंगबाज निर्णय घेतला, अभिनंदन. बरं सर काही असते निर्णय घेण्याचे ना, बरोबर निर्णय घेणं माझं.